तर आज रात्रीचे आता 1:30 वाजले आहेत. एडिटिंग अजून झालेलं नाही. हे त्या व्हिडिओचं एडिटिंग आहे, म्हणजे हा जो तो मी बघत असेल त्याच्या मागच्या व्हिडिओचं ते एडिटिंग आता सध्या चालू आहे. आता 1:30 वाजलेत आणि एडिटिंग अजून माझं पूर्ण झालेलं नाही सध्या. तर असो, सकाळी एक तर लवकर उठून जायचं, ते तुम्हाला कळेलच सकाळी कुठे जाणार आहे ते मी. तर चला रेस्ट घेऊया थोडं. तर गाइस, गुड मॉर्निंग आणि तुमचं नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता मी जाणार आहे माझ्या मित्राच्या घरी. तर जिप्रा मी म्हणतो त्याला, त्याचं खरं नाव शिवराज आहे. तर त्याचा ॲक्च्युली मला एक बुक द्यायची त्याच्या एक्झामच्या प्रिपरेशनसाठी, ती त्याला चाललं. मोस्टली त्याच्याकडे एक लॅब आहे ज्याला भेटायला मी एक्सायटेड, तेच भेटायचं मला. चला तर गाइस, आलो आता मी इथे सध्या एरियात. पण ह्याचं घर असं सेक्टर्समध्ये आहे, तिथे लय कन्फ्युजिंग होतं राव मला. मागच्या वेळेस पण मी आलतो इथे, पण मला तेव्हा पण काय कळलं नव्हतं, त्यालाच बोलून घेतलं सध्या. बट आज ट्रॅफिक नव्हतं नॉर्मली, तसं फारसं काय ट्रॅफिक मला भेटलं नाही. नाईस थिंग. त्याच्याला ह्याच्या बोलण्यामुळं माझं ह्याच्या चष्म्यावरती धूर यायला लागलं. उठलो. राव भुकायचं नाही ना माझं. भुकत नाही. अंगावर म्हणतो काय आहे? अरे पप्पा बस ये. बस. ह्याच्या रूम मध्ये एंट्री मारले मी आता. ह्याच्या रूम मध्ये तुम्हाला पेंटिंग दाखवतो. ह्याच्या बहिणीने काढले, चेक करा. तू नाही काढलेलीस का? बस चेक करा. ये ऐसा था पहले, अब क्या हो गया. या माणसाने अख्ख्या रूम मध्ये फक्त हे गवतच काढले. ही खालची जी गवत आहे हे नाही काढलं. मग काय कसं काढलंस मला पण शिकव नंतर. लय मेहनतीचा काम आहे राव. नाहीतर हे झाड वगैरे काढणं काय ते तर आपण लगेच काढू. तेच जाऊ जाऊ जाऊ. राव म्हणून मला लॅब लय आवडतं. हुशार असतं एकदम. हालत नाही बिलकुल. उडू बोल आता. वारेचा सेट
झोप झोप खा स्टे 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 ओ अरे अरे स्टे सिट झोप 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 किती झालं सेट अरे तिला बस ना सेट सेट बोल Sit, sit. एकदा बदल सिट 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 झोप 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 राह हुशार आहे स्टे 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 इट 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 समजा इंग्लिश नाही तर मराठी आहे मराठी आहे खा भारी आहे खतरनाक आहे चालू केलं बघा कसं बोलतंय ये इकडं. घे. सेट गेले ना हाताला माझ्या ड्रॉइंग हो हो चांगलंच केले गेलं हे नाक लागते तिचं खेळताना मिठाचं नाही मीठ लागते दात लागत नाही चावत नाही ते असंच करतं एवढं चाकायची पडून आले ते छोटी छोटी एवढी गोष्ट मोठे आले बाय येते का व्हिडिओ काढायला ये अरे व्हिडिओ काढायला बाय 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 तर काय खूप दिवसानंतर ॲक्च्युली बसमधून ट्रॅव्हल करायचा चान्स भेटला बसमध्ये मी शूट करणार होतो थोडेफार सीन्स पण म्हणलं परत आणि उगाच काहीतरी तिथे सीन क्रिएट झाला तर उगाच म्हणून म्हणलं नको आणि ऑलरेडीच बसमध्ये आणि ट्रेनमध्ये हॅक्टिक लोक असतात त्यांचं जॉबमध्ये त्यांना फ्रस्ट्रेशन बाहेर काढायचं असतं ऑलरेडी आणि ते फ्रस्ट्रेशन माझ्यावरती निघालं नको ते चान्स यूज दुसरं म्हणून म्हणलं की मग राहून दे तर असं आजचा दिवस जरा चांगला वाटला खूप दिवसानंतर बाहेर झाला भेटलं ठीक आहे तर काय तुम्हाला चेहऱ्यावरून अंदाज लागलाच असेल की आता मी झोपलो ऍक्च्युली दुपारी मी फक्त थोड्या वेळच झोपणार होतो पण बघता बघता आय थिंक मी 2.5 ते 3 तास झोपलो चेहरा पण खूप सुजलेला वर्कआउट पण आज मिस झालाय तुमच्याकडे इव्हनिंगला कुठली मालिका पाहिजे जाते ते मला नक्की सांगा आपल्या कमेंट सेक्शन मध्ये आवाज कमेंट हवे तुझा ऍक्च्युली आता काय बोलणार मी सुचलो हा अमृतचा फोन आला होता तर त्याने सांगितलं की प्रोग्रामिंग करून आज पाठवायचं सरांना म्हणजे प्रोग्रामिंगचं ते आउटपुट करून पाठवायचं तुम्हाला सरांना तर ठीक आहे आता आपण प्रोग्रामिंग ॲक्च्युली खूप कमी वेळा असं होतं की पहिल्याच ह्याच्यात प्रोग्राम रन होता माझं पण आता तसं झालं पहिल्याच ह्याच्यात माझा प्रोग्राम रन झाला आता सध्या तुम्हाला कुठं माहिती आहे
ये मेरा फेवरेट एक्टर. नानांची मी ऑलमोस्ट सगळे पिक्चर बघितले आहेत. ते फक्त बेस्ट ऍक्टरच नाही आय थिंक, पण ॲज अ बेस्ट पर्सन पण ते म्हणजे पर्सन म्हणून ॲज अ माणूस म्हणून पण ते खूप चांगलं वाटतं. विश लिस्ट एक जी असते ना प्रत्येक ह्युमन बिंगची, तसं त्या विश लिस्ट मध्ये एकदा भेटायचं असं पण एक कम्प्लीट ते. आता तर आपलं एडिटिंग कंटिन्यू करूया आणि आत्ताच्या व्हिडिओचं एडिटिंग मी करणार आहे. तो व्हिडिओ तुम्ही एकदा नक्की बघा. त्याची लिंक सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देऊन टाकतो. यो गाईस, तर एडिटिंग इज डन. दाखवतो तुम्हाला, एक मिनिट चेकआउट करा. आता हा व्हिडिओ मी एक्सपोर्टला पाठवला. एक्सपोर्टमध्ये पण एक माझे 20 ते 30 मिनटं जाणार आणि ऑलरेडीच आता रात्रीचे 1:30 वाजले, म्हणजे खूपच टाईम झाला आहे मला. पण उद्या संडे आहे त्यामुळे आज सॅटर्डे नाईट थोडा लेट झालं तरी चालतं, एवढा काय मेजर प्रॉब्लेम नाही. आणि आज बाहेर पण चांगलाच पाऊस झाला. तर आजचा आपला व्हिडिओ आपण इथंच थांबेल. सो टेक केअर, stay safe and bye bye, and don't forget to subscribe to my channel आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि प्लस मला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो